हाय फ्रेंड्स, स्वरसृष्टीज वर्ड्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत जसा बाजारामध्ये मिळतो तसाच ऑरेंज ज्यूस। चला तर सुरू करूयात आजची ही रेसिपी। ऑरेंज ज्यूस करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे संत्री। संत्री आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत। येथे मी 3 मध्यम आकाराच्या संत्र्या घेतलेल्या आहेत। आता आपण याच्या फोडी करून घेणार आहोत। फोडी करण्यासाठी आपण सर्वप्रथम मध्यभागी कापून व अर्ध्याच्या अर्ध्या अशा 8 फोडी करून घेणार आहोत आपण एका संत्र्याच्या। तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे संत्र्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे। अशाच आपण सगळ्या संत्र्यांच्या फोडी या करून घेणार आहोत। आता आपण या संत्र्याच्या ज्या साली आहेत त्या काढून घेणार आहोत। संत्र्यांच्या साली काढत असताना जेव्हा संत्र अख्खी असतं त्यावेळी देखील तुम्ही काढू शकता, पण त्यावेळी काढताना त्या खूप छोट्या मोठ्या अशा साली निघतात व नीट सोललं जात नाही। त्याच्यामुळे आपण याच्या फोडी काढून याच्या साली या काढणार आहोत। अशा काढताना ते खूप सोपं जातं। तुम्ही देखील अशाच प्रकारे याच्या साली काढून घ्या। येथे माझ्या सगळ्या संत्र्यांच्या साली या काढून झालेल्या आहेत। खूप नीटनेटक्या या निघालेल्या आहेत। आता आपण या सर्व साली एका मिक्सर जार मध्ये टाकून घेणार आहोत। मिक्सर जार हा मी मोठा वापरत आहे जो ज्युसरचा असतो। त्याच्यामध्ये या सर्व संत्र्या आपण ट्रान्सफर करून घेऊयात। याच्यामध्ये आपण चवीनुसार साखर टाकणार आहोत। येथे मी अर्धा वाटी साखर टाकलेली आहे। याच्यामध्ये आपण 1 कप पाणी टाकून घेऊयात व हे सर्व आपण मिक्सर जार मध्ये बारीक करून घेणार आहोत। मिक्सर आपल्याला थोडा चालवला की बंद करायचा आहे, थोडा चालवला की बंद करायचा आहे। तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे हा चालू बंद करायचा आहे, कारण याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला ग्राइंड होऊ द्यायच्या नाहीत, नाहीतर काय होतं त्याचा स्वाद हा वेगळाच येतो। येथे मी एक पातेलं घेतलं आहे। याच्यावर जी आपली पुरणाची चाळण आहे ती ठेवायची आहे व आपला जो ज्यूस आहे तो थोडा थोडा करून याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे व एका चमच्याच्या साहाय्याने याच्यातील पल्प हा काढून घ्यायचा आहे। पण मिक्सर थोडा बंद थोडा चालू केल्याने काय होतं तर याच्यातील ज्या बिया आहेत त्या ग्राइंड झालेल्या नाही आहेत। याच्यामुळे आपल्या ज्यूसला कडवट अशी चव येत नाही। तर येथे आपला ज्यूस हा तयार झालेला आहे। हा ज्यूस करण्यासाठी आपण कोणत्याही मशीनचा वापर देखील केलेला नाही, अगदी घरच्या घरी हा ज्यूस आपण तयार केलेला आहे। हा ज्यूस आपण एका जग मध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत। हा ज्यूस आपण 2 ते 3 दिवसांसाठी स्टोअर करू शकतो। या ज्यूसला खूपच छान असा कलर आलेला आहे। आपण याच्यामध्ये कोणत्याही रंगाचा देखील वापर केलेला नाहीये। हा ज्यूस पिण्यासाठी खूपच छान लागतो। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा व आणखी कोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय।